लहान मुलांना खेळण्यातल्या गाड्यांनी खेळण्याचा शौक आपण सर्वांनी पाहिलाय, पण एक चिमुकली चारचाकी गाड्या चालवते. बघूयात SBN मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. लवेल पंचक्रोशीतील घरडा अभियांत्रिकी महाविद्यालय कर्मचारी वसाहतीत प्रमोद नागे कुटुंबियांसह राहतात. त्यांची मुलगी पायल ही लहानपणापासूनच वडील आणि मामाच्या शेजारी बसून ते कसे कार चालवतात याचं निरीक्षण तिनं केलं आणि त्याच आधारे कार चालवायला ती शिकली. कार चालवण्यासाठी अनेकजण मोटार ट्रेनिंग स्कूलमध्ये प्रवेश घेतात, परंतु कोणतंही प्रशिक्षण न घेता पायलनं केवळ निरीक्षणातून सहजासहजी कार ड्रायव्हिंगचं कसब प्राप्त केलं आहे. आपण कार चालवावी शिकावी असं अनेकांना वाटतं, परंतु भीतीपोटी ते कार शिकणं टाळतात. अशांनाही पायलमुळं आता प्रेरणा मिळतीय. पायल ही SPPL इंग्लिश मीडियम स्कूलच्या शाळेची विद्यार्थिनी असून दुसऱ्या इयत्तेमध्ये पायल शिकते. कोणाचीही मदत न घेता मोकळ्या मैदानावर ती कार चालवते. साधारण महिन्याभरापूर्वी तिला चालक बसतो तिथे बसवलं आणि त्यावेळी तिनं कार सुरू करून दाखवली. कोणत्या कोणत्या गाड्या चालवते? अल्टो वॅगनर, स्विफ्ट झायलो. तू गाडी चालवायला कशी शिकलीस? मामा, बाबा, पप्पा चालवायचे तेव्हा मी बघायची. मला ऑटोमोबाईल इंजिनियर व्हायचं आहे. अशी गाडी बनवायची आहे, थंब दिला की स्टार्ट होईल. त्यावेळी तिसरा गिअर चुकून पडू नये यासाठी तिच्या शेजारी बसलो. आश्चर्य म्हणजे तिने व्यवस्थितपणे कार चालवली. तिच्यातील आत्मविश्वास आणखी वाढला आणि आता ती बिंधास्तपणे कार चालवते असं म्हणत पायलच्या वडिलांनी पायलचं कौतुक केलं. तेव्हा मला कळून चुकलं की ही गाडी चालवली. एक तिला सहज गाडी दिली तर तिने उत्तम प्रकारे चालवली, काही बंधनं पाडता वगैरे. गाडी चालवते हे तुम्हाला कधी कळलं? ती वेळोवेळी मला म्हणायची की मला पप्पाला गाडी चालवायची आहे, गाडी चालवायची आहे. मग मी विचार केला ही खरोखर चालू शकेल, त्याचा कॉन्फिडन्स पाहिला मी बोलण्यामध्ये, त्याचा एक तो ओघ पाहिला. मी ठरवलं की गाडी नक्की चालवेल. मुली संदर्भात सांगायचं मला तो खूप आनंद होतो आहे, पण ती गाडी चालवताना पहिले मला भीती वाटली. जेव्हा ह्याने मला सांगितलं की ही गाडी चालवते म्हणून, त्या दिवशी मला पहिल्या दिवशी विश्वास नाही वाटला की हे तिला शाळेत सोडायला गेले. तेव्हा तिने त्याच्या हट्ट केला आणि त्यांनी गाडी तिच्या हातामध्ये दिली. तर ते घरी येऊन मला त्यांनी सांगितलं की आज पायलनी गाडी चालवली, तर मला विश्वास नाही वाटला बसला त्याच्यावरती. ते बोलले मग उद्या दुसऱ्या दिवशी तू ये, ती स्वतः कशी चालवते ती बघ. दुसऱ्या दिवशी सकाळी मी तिच्यासोबत गेले, तर खरोखर खूप छान तिने गाडी चालवली. मी शूटिंग करून घेतलं तिचं आणि चांगलं आहे. कुतूहल पण वाटते आणि मनामध्ये थोडी भीती पण वाटते, पण ती चांगल्या जशी चालवते त्याप्रकारे ती अजून चांगली चालेल याकडे आम्ही लक्ष देऊ. ब्युरो रिपोर्ट SBN मराठी.